आपण डिसाइड करतो ते बेसिकली ब्लड ग्रुप बघतो त्यांचे. डायबेटिक हायपरटेन्सिव डायबेटिकला युजली आपण ॲज अ डोनर म्हणून एक्सेप्ट केलं जात नाही. हायपरटेन्सिवमध्ये पण आपल्याला इव्हॅल्युएशन करावं लागतं. जे काही डोनर असतात त्यांचे सगळे टेस्ट केले जातात. इवन इफ दे आर नॉन डायबेटिक किंवा बाकी काहीच एलिमेंट नसेल तरीसुद्धा सगळे इन्व्हेस्टिगेशन्स केले जातात, राईट फ्रॉम शुगर्स टू युरिन टू हार्टची ECG, 2D echo. आणि सगळे इन्व्हेस्टिगेशन्समध्ये फिट आल्यानंतरही त्यांना डोनर म्हणून एक्सेप्ट केलं जातं. एकदा जे डोनर म्हणून नेफ्रॉलॉजिस्टने जर एक्सेप्ट केलं की युजली डोनरला लॉंग टर्ममध्ये युजली ब्लड प्रेशर सोडलं तर दुसरी काही रिस्क नसते. ड्युरिंग ट्रान्सप्लांट किंवा जे ॲनेस्थेटिक रिस्क आहे ती सगळ्या पेशंट्सना, इवन इफ यू गो फॉर अ हर्निया, ती रिस्क असणार आहे. अँड सेम रिस्क अप्लाईज फॉर द डोनर ऑल्सो. तर जे काही डोनर्स असतात त्यांचं फुल इव्हॅल्युएशन झाल्याशिवाय ॲज अ डोनर म्हणून एक्सेप्ट केलं जात नाही. आणि जेव्हा नेफ्रॉलॉजिस्ट फुल्ली कन्व्हिन्स होतो की नाही या डोनरला काही त्रास होणार नाही किंवा ही किडनी डोनेट केल्यानंतर रेसिपियंटला पण त्याचा फायदा होईल आणि डोनरला त्याचा त्रास होणार नाही, तर मग त्या डोनरला तेव्हा वी एक्सेप्ट हिम ॲज अ रिनल डोनर. आणि त्यांचे मग पुढचे मीटिंग्ज आणि ते सुरू केलं जातं.